चिकन फारशा तंदुरी आणि लुसलुशीत मटन नली निहारिका दिलंय जबरदनको। त्याचा झाला असा, गणपतीचे 10 दिवस गावात मी शेळी झालं होतं। मुंबईत येताच मी वाघ झालंय आणि शिकार करूसाठी ठाण्याच्या इराणी चायकोचकात जाऊन डरकाळी फोडले। सोबत बछडे पण होते। ऑर्डर देऊची गरज नाही, डरकाळी फोडताच सर्व टेबलावर येईल। माझा बारके आज मांजार झाला आणि म्याव करून अल्फेडो पास्ता खाल्ला। मगे माझी वाघीण ऐकता काय जबड्यात मेल्टिंग चीज सँडविचचा पाणी केलं। तर माझ्या मोठ्या बछड्यान कोंबड्याचे शिकार करून चिकन पॉपकॉर्न साफ केले। वाघ आहे चवताळलेलो असल्यामुळे सरळ तंगडी धरले। मगे माझ्या मांजरान अनुकुचितार दातान मटन खिमा पाव कुरतडवले। थोरला बछडा तर कोंबड्याचे शिकार करत होता, चिकन तवा मसाल्याची पिसा काढली। मी आहे बकऱ्याचे शिकार करत असतानाच आईचो फोन आयक सांगले मी वाघ आहे ठाण्यात शिकार करू गेलो। तावसर आहे म्हणता तू कसलो वाघ, गावात ये तुका जुरळ्यासारखो पायाखाली चिरड। आईचं बोलणं खाऊन मटन नली निहारी दाबून खाल्ले। कोकणी असल्यामुळे शेवट भातान करूसाठी मटन बिर्याणी मागवून 10 दिवसांचो वचपो काढलं। तब्बल 10 दिवसानंतर मोदक करंजांका आराम देव बन मस्का विथ हॉट चॉकलेट कॅरमल कस्टर्ड आणि चॉकलेट मूज का कामाक लावल्याने। वर ऍड्रेस देते, शिकार करूक ठाण्यात इराणी चायकोच का नक्की यावा।